नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आम्ही पावसाळ्यात म्हणजेच गणपतीच्या दिवसांमध्ये गावी आलो आहोत. एरवी तुम्ही माझ्या अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये जे कोकण पाहिलं असेल ते उन्हाळ्याच्या दिवसातलं आहे किंवा थंडीच्या दिवसातलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता या पावसात निसर्ग इतका बहरलेला आहे. कोकण या दिवसांमध्ये खूप बदललेलं असतं, सगळीकडे हिरवळ असते, निसर्गाने संपन्न असं हे कोकण आहे. तर ते आत्ता मी माझ्या घराच्या अंगणात आहे आणि तुम्हाला माझ्या घराचं अंगण, घरदार, सगळं निसर्ग सौंदर्य आजूबाजूचं या पावसाच्या दिवसातलं दाखवते. चला. आणि तुम्हाला मी हे सगळं खास आमच्या मालवणी भाषेमध्ये सांगणार आहे. या गुलाबी फुलांका गावात चमेली म्हणतात. पावसाळो इलो की आपणच रुजतली आणि मस्त गुलाबी नाही तर पांढरी फुलतली. चमेली जरी गावात म्हटल्यानी तरी यो खरो तर तेरड्याचो प्रकार असा, या बहुतेक लोकांका माहीतच नसा. हायती पांढरी फुला असत सफेद कांचनची, त्याका कचनार सुद्धा म्हणतात. बहुतेक कोणाकडे दिसाची नाय पण आमच्याकडेन असत. ह्या कर्दळीचा फुल असा. स्वामी समर्थ महाराज कर्दळीच्या वनात प्रगटले आणि दत्त महाराज अदृश्य झाले असा म्हणतात त्याच या झाड. पाऊस नुकतोच लागान गेलेलो हा. चिऱ्याच्या दोंड्यांची पायवाट पावसान शेवाळलेली असता म्हणान त्याच्यावर सोयन पाय ठेवचे लागतात. बुळबुळीत शेवाळावर ना घसरान धुपकन पडल्यार खाल्यान कवटा माती खाल्यान असे म्हणान हसणारे हकडे काय कमी नाहीत. यो गोंड्याचो प्रकार जरी असलो तरी तेका गोंड्यासरी झुपक्याची फुला येत नाय. तेका 5-6 मोठे पाकळे आणि मधी थोडं बारीक केसरासारो झुपको येता. म्हणजे साधारण तिळ्यांच्या फुलासारो यो गोंडो हा. हायते देशी गुलाब गावात मस्त फोफवतात. त्याच्यात आणखी 2-4 रंग असतात. मुंबई कुंडीत लावल्यावर त्यांका अशी भरभरून फुला येऊची नाय, त्यांका जमीनच लागता. उन्हाळ्याच्या दिवसात गावात येणं येगळा आणि पावसाच्या दिवसात गावात येणं येगळा. ह्या दिवसात निसर्ग घनदाट हिरई साडीने सान नटान मुरडान एखाद्या बायले सारो दिसत असतात. मोतियासारे दिसणारे पावसाचे टपोरे थेंब आणि गजऱ्यासारखी दिसणारी सगळीकडची रानफुला असो निसर्ग मिरवत असतात. गुलबक्षीची फुला बघा कशी खळ्यात वाकण बघतात. आणि यो सण टक्को कर्दळीचाच यो एक प्रकार आहे. पावसाची मोठी सर इली म्हणून मी पडियेत जाऊन बसलोय. पावसान परत खळ्यात पाणी केल्याना
फुलं मॉर्निंग ग्लोरीची आहेत. ही सकाळी उमलतात आणि दुपारनंतर कोमे जायला सुरुवात होते. त्याला काही जण गणेश वेल किंवा कांचन वेल सुद्धा म्हणतात. हे ब्रह्मकमळ म्हणजे हे ब्रह्मकमळाचं झाड आहे. त्याला आमच्या अंगणात 17-18 ब्रह्मकमळाच्या कळ्या आल्यात. त्या सगळ्या एकाच वेळी फुलणार आहे. या झाडाचं फूल आपल्याला रात्रीच पाहायला मिळतं, कारण हे रात्रीच 12 नंतर उमलतं आणि तुम्ही देवाला सुद्धा 12 वाजताच रात्री वाहू शकता, कारण सकाळपर्यंत पूर्णपणे ते कोमेजून जातं. या माझ्या मागे तुम्हाला जे सगळं दिसतंय त्यात आम्ही माड आणि केळीची झाडं लावलेली आहेत. माड म्हणजेच नारळाचं झाड आहे आणि केळीची झाड आहेत. तेही आम्ही वेलची केळीची झाडं लावलेली आहेत. हॅलो, तर आत्तापुरतं इतकंच. तर नवीन नवीन व्हिडिओसुद्धा आम्ही आता एक्सप्लोअर करतच राहू. तोपर्यंत पाहत राहा क्लासिक कलाकारी मनोरंजनाची मुक्त उदाहरण. धन्यवाद. Thank you.